कोकणामध्ये येण्यासाठी मला एखादं छोटंसं निमित्तही पुरेसं असतं. पण ह्या वेळेचा कोकण दौरा एका खास कामासाठी होता हे तुम्हाला नंतर कळेलच. माझ्या पाठी दिसणारा हा श्रीवर्धनचा समुद्र किनारा किती स्वच्छ आणि सुंदर आहे पाहिलं. मी आत्ता निघालोय एका खास व्यक्तीची मुलाखत घ्यायला. नमस्कार. जर्नी बियॉन्ड 56च्या आणखी एका भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आज मी आत्ता आलो आहे श्रीवर्धनमध्ये कोकणातल्या, आणि इथे एक लेखिका राहतात सुप्रिया राज म्हणून. त्यांचं एक काश्मीरियत नावाचं पुस्तक मी वाचलं आणि मी खूपच इम्प्रेस झालो. त्यांनी एकटीने काश्मीरचा सीमेलगतचा जो प्रवास आहे, सीमेलगतची जी गावं आहेत तिथला प्रवास केला आणि त्यांचा अनुभव त्यांनी त्या पुस्तकामध्ये मांडलेला आहे. एकट्या जाऊन त्या काश्मीरमध्ये राहिल्या, काश्मीरी लोकांच्या घरी राहून त्यांनी तिकडचा अनुभव घेतला. विशेष म्हणजे त्या एकट्या काश्मीरला गेल्या होत्या आणि माझ्या माहितीप्रमाणे 15-20 दिवसांची ती टूर होती आणि त्यांनी तो प्रवास, तिकडचा अनुभव लोकल लोकांच्या घरी राहून घेतला आणि खूपच इंटरेस्टिंग असं पुस्तक आहे. आणि मला त्या पुस्तकाबद्दल, त्यांच्या अनुभवाबद्दल एकंदरीत जाणून घ्यायचं होतं, म्हणून मी त्यांना फोन केला. तर त्या म्हणाल्या की या, मला भेटायचं असेल तर. बेसिकली त्या मुंबईतल्या आहेत, पण इथे श्रीवर्धनलाही त्यांचं एक घर आहे, त्यांनी मातीचं घर बांधलं आहे. तर जरा इंटरेस्टिंग असं व्यक्तिमत्व मला वाटलं, म्हणून म्हटलं यांची भेट घेणं गरजेचं आहे. काल संध्याकाळीच श्रीवर्धनमध्ये आल्यामुळे बरं झालं. एकतर मला श्रीवर्धन एक्सप्लोअर करता आलं आणि आता सकाळी फ्रेश मूडमध्ये सुप्रियाजींच्या घरी निघालो आहे. सकाळचे 8 वाजलेले आहेत. गुगलबाईंच्या साहाय्याने मी त्यांचा पत्ता शोधून काढला. एका डोंगराच्या बाजूला श्रीवर्धनपासून साधारण 5-6 किलोमीटरवर इथे त्यांचं घर आहे. नमस्कार. शेवटी एकदाची आपली भेट झाली. तुम्ही आता ह्या घरामध्ये एकट्याच राहता ना? हो. आणि किती वर्ष झाली आता तुम्ही इथे एकट्याच राहताय? आता 6-7 वर्ष झाली. कोविडमध्ये मी आले तेव्हा काहीच नव्हतं इकडे. जंगल होतं आणि फक्त कुत्रे होते आणि माझा एक घोडा होता आणि आकाशाखालती राहून हे घर बांधलंय मी. तुम्ही स्वतः बांधलं? मी माझ्या हातांनी ह्याच्यामध्ये काम केलंय. माझ्याबरोबर इतरही लोक होते, त्याच्यामुळे स्वतःच्या हातांनी बांधलेलं हे घर आहे. आणि कोविडमध्ये जेव्हा कुठेच कामं चालू नव्हती तेव्हा आपलं हे घर उभं राहिलं, माझ्या स्वप्नातलं घर. श्रीवर्धनमध्ये सुप्रिया राज यांच्या घरी आलेलो आहे आणि आम्ही फोनवर बऱ्याच वेळ गप्पा मारलेल्या आहेत, पण पहिल्यांदा त्यांना भेटण्याचा योग आला. तर मला आता तुमच्याकडनं सगळं समजून घ्यायचं आहे की तुम्ही एकतर कुटुंबाबरोबर पहिला गेलात, बरोबर? नवरा होता, 2 मुली होत्या, काश्मीर बघितलं. जे सगळी लोक बघतात ते काश्मीर तुम्ही बघितलं, श्रीनगर, गुलमर्ग, सोनमर्ग. पण मग असं काय वाटलं की आपल्याला त्या सीमेलगतच्या गावांमध्ये जावं, किंवा काय असा तो शोध होता की परत तुम्ही, मला वाटतं 2015मध्ये काश्मीरला गेलात है ना, आणि एकटीने गेलात. तर तो काय विचार होता, म्हणजे काय ड्राईव्ह होता की काय मला समजून घ्यायचंय? त्याच्या आधी राज, मालविका, राधा आणि मी, आम्ही 4 जण कुटुंब, आम्ही काश्मीरला गेलो होतो काश्मीरचा प्रश्न समजून घेण्यासाठी. कारण मालविका, राधा तशाच शिकायच्या, त्या होमस्कूलर्स होत्या आणि आम्ही त्यांना काही शिकायचं तर आम्ही त्यांना तिथे घेऊन जायचो, प्रत्यक्ष अनुभव द्यायचो वगैरे. आणि आम्ही काश्मीरला गेलो, सगळं पाहिलं, खूप जवळून अनुभव घेतला. जे टुरिस्ट लोक बघत नाहीत अशी ठिकाणं फिरलो आणि त्याच्यातनं जे काही मिळालं त्यांनी काश्मीरचा प्रश्न त्यांच्या डोक्यात सुटला की नाही मला माहीत नाही, पण माझ्या डोक्यात खूप प्रश्न उभे राहिले. जसे की आम्हाला तिकडे एक दर्दपोरा नावाचं गाव आहे, ओके, जिथे सगळ्या बेवा म्हणजे विधवा राहतात. त्यांच्या नवऱ्यानी काही केलेले असतील कृत्य ज्याच्यामुळे त्यांना आर्मीने मारलेलं आहे, पण त्या बायकांचा काहीच दोष नव्हता. आणि त्या बायका ज्या कथा सांगायच्या की त्यांच्या नवऱ्यानी ह्याच्यात का गेले, किंवा त्याच गावामध्ये एक आतंकवादी होता ज्याच्याबरोबर चालताना त्यांनी मला विचारलं होतं की तुझा धर्म काय आहे.
आणि तेव्हा माझ्याबरोबर कोणीच नव्हतं. राज, मालविका, राधा सगळे पुढे गेलेले होते. तर मला खूप घाबरायला झालं. त्याच्या हातात शस्त्र होतं. अच्छा. आणि तेव्हा मी त्याला सांगितलं की मैं धर्म वरम नहीं मानती. मी वाचलं थोडी मी ते, घाबरली हां. होते. हां. पण त्यांनी सांगितलं की नाही लेकिन आपका कोई जन्म से धर्म तो होगा. तर मी सांगितलं हम हिंदू है. हां. आणि त्यावेळेला त्यांनी म्हटलं, पहिलं वाक्य त्याचं अजून मला एकदम तसंच आठवतं. तो म्हणाला, ये बोलकर आपने गलती कर दी. तर तेव्हा एकदम जे घाबरले होते, त्याच्या पुढचं वाक्य त्याचं होतं, आप इतना काम अच्छा जो कर रहे हो, अगर आपको किसी ने पूछा आपका धर्म क्या है तो आपको बताना आना चाहिए इंसानियत मेरा धर्म है. तर हे सगळ्या कथा मिळाल्या होत्या, पण ह्या अशा कथा का घडल्या हे प्रश्न सुटले नव्हते. अच्छा. आणि ते प्रश्न मला असं वाटलं बॉर्डरला जाऊन सुटू शकतात. तर मी राजला म्हटलं आपण परत जाऊया बॉर्डरला. तर राज म्हणाला आता खूप झालं काश्मीर काश्मीर, आता मला काही यायचं नाही आहे. मग मी म्हटलं मी जाते, आणि जर का मला जायचंच आहे तर मला माहिती होतं की LOC वरती काहीतरी धागेदोरे मला सापडणार आहेत ह्या सगळ्याचे, म्हणून LOC ठरवलं. आणि पहिल्यांदा कधी गेलं? 2013ला. हो, 2013 नोव्हेंबर. आणि एकट्या ज्या गेल्यात त्या 2015. आणि किती दिवस राहिलात? जवळजवळ 23-24 दिवस. बापरे. तर मग 2015ला तुम्ही जे ठरवलं ना, ते एकटीने जायचं ठरवलं ना? हो. कोणी मग भीती नव्हतंच नाही वाटली? बरोबर. भीती वाटली असेल मला तेव्हा, पण ती ओढ एवढी होती ना, मला असं वाटतं काही काही जागा आपण बघायला म्हणून जातो, आणि मला आजही असं वाटतं काही काही जागा आपल्याला खूप बोलावतात. ते इतकी अर्ज असते ती जास्त. म्हणजे मला आठवतंय त्याप्रमाणे मी झोपताना सुद्धा तेच स्वप्न बघायची की LOCला जाईल, मग तिकडे कसं असेल, तिकडे माणसं कशी असतील, तिकडे राहायला हॉटेल असेल का, हे सगळं सारखा तोच विचार डोक्यात चालायचा. तर भीती त्याच्या पुढे खूप छोटी होती असं मला वाटतं. म्हणजे ती आतून एक अशी डिमांड हो, आतूनच येत होती. खूप अर्ज होती. क्या बात आहे. मालविका जेव्हा 10वीची परीक्षा न देता तिला जेव्हा MIT USAनी जेव्हा ॲडमिशन दिली, तेव्हा ते जगभर पसरलं होतं. तेव्हा तर टेड न्यूयॉर्कनी मला कॉन्टॅक्ट केला होता. तेव्हा तो टेड टॉक झाला होता माझा, आणि त्याच्यानंतर अनेक जणांनी कॉन्टॅक्ट केले व्याख्यानं देण्यासाठी. तेव्हा मी फक्त होमस्कूलिंगवरती बोलायचे. अच्छा. स्वयंमध्ये सुद्धा पहिल्या व्याख्यानामध्ये मी फक्त होमस्कूलिंगबद्दल बोलले. पण जेव्हा मी काश्मीरला जाऊन आले आणि सगळं आयुष्य माझं त्याच्यानंतर बदललं गेलेलं आहे, विचार बदलले गेलेले आहेत, जीवन पद्धती बदलली गेली आहे, तेव्हा आता अनेक जण काश्मीरियतबद्दल बोलवतात. आणि मग तुम्ही ती व्याख्यानं द्यायला जाता? महाराष्ट्रभर खूप व्याख्यानं दिली. हो. मस्त. पण मग ह्या वेळेला तुम्ही काय ठरवलं की आपण लोकल लोकांच्या घरी राहायचं? नाही, असं ठरवलं. काय ठरवलं होतं जाताना? जाताना ठरवलं होतं की तिकडे LOCला काहीच असेल नसेल, जर का हॉटेलही नसेल, माझी ओळखही निघाली नाही, राहायची व्यवस्था झाली नाही, तरी आपण झाडाखाली किंवा नदीच्या किनारी झोपायचं अशा तयारीनेच जावं लागणार होतं. कारण खरोखरच तिथे राहायची सोय नव्हती, आणि खायची सोयसुद्धा नसेल असं मी कुठेतरी वाचलं होतं की तिकडे रेस्टॉरंटसुद्धा नाही आहे प्रत्यक्ष LOCवरती. तर ते वाचल्यानंतर ठरवलं होतं मग काय खायचं बरं. तर मी आयुर्वेदामध्ये असं वाचलं होतं की पानं बिनं खाऊन पण आपण जिवंत राहू शकतो. मग मी तसं ठरवलं होतं की असं काश्मीरला फळं छान सफरचंदाची झाडं वगैरे मिळाली तर ठीक आहे, नाही तर पानं खायची, नदीचं पाणी प्यायचं आणि झोपायचं. बापरे. हो, असं ठरवलं होतं. इतक्या टोकाला जाऊन हे केलं होतं. सांगितलं ना, ती ओढच एवढी जास्त होती की मी स्वतःला नाही थांबू शकत होते. मी हे पुस्तक पूर्ण वाचलंय, एकही पान म्हणजे पुढे असं करून नाही वाचलंय. शांतपणे हे पुस्तक वाचलं, आणि मी खरंच सांगतो की हे पुस्तक तुम्ही जरूर वाचा. की एक स्त्री एकटी जेव्हा ठरवते की मला हे करायचं आहे, तेव्हा ती काय काय ते कष्ट आणि काय काय संकट येतात तिच्यावर, आणि ती ही लेखिका आज माझ्यासोबत बसली आहे, त्यामुळे मला खूप मजा येते. तर मी पुस्तकात लिहिलंच आहे ते की प्रवास खरं म्हणजे असा प्रवास जरी श्रीनगरपासून सुरू झाला तरी त्याच्या आधी माझ्यासाठी खूप मोठा प्रवास होता. एकतर घरचे सगळे विरोधात होते मी एकटी जाणार म्हणून, तर त्यांच्याबरोबर कसं त्यांची परवानगी मिळवायची ह्याच्यासाठी बरेच दिवस गेले.
आणि अनेक जणांना वाटत होतं की ही एकटी का चालली आहे बरं. तर त्यांना उत्तर देता देता आणि तिकडे जाण्यासाठी नेमकी काय तयारी करायची हाच मला एक मोठा प्रवासासारखं वाटतं. मी त्याच्यात पूर्णपणे गुंतले होते की काय बरोबर घेऊन जायचं काय नाही. पण तसा सगळ्यांचा विरोध असताना एका व्यक्तीने तुम्हाला यात सपोर्ट केला है ना, त्याबद्दल? ती सासू आहे माझी आणि तिचा माझ्यावरती संपूर्ण विश्वास आहे. ज्यांना माझी ही नुसती काश्मीरियत नाही त्याच्या पुढची आणि त्याच्या आधीचीही जर्नी माहिती असेल तर मुलींनी होमस्कूलिंग करताना सुद्धा अख्ख्या जगात फक्त आईच माझ्या बाजूनी होती. काश्मीरला जाताना सुद्धा तिचं एक वाक्य मला खूप महत्त्वाचं वाटतं. ती म्हणाली की कशाला तुम्ही काळजी करता, जशी इकडे चांगली माणसं आहेत तशी तिकडे पण चांगली माणसं असतील, ती घेतील तिची काळजी. मग आई माझ्या बाजूनी होती. आणि आत्ता आपण ज्या घरात बसलो आहे कोकणातल्या, ते कोकणातलं घर मी घर सोडून इकडे दूर राहून जे बांधलं तेव्हासुद्धा आईच बरोबर होती माझ्या. तर हो, आईनी राजला पण सांगितलं की तिला जाऊ देत, ती असं काहीतरी तिकडनं शिकून येणार ज्याने सगळ्यांना आपल्याला फायदा होणार आहे. आणि खरंच तसंच झालं. काश्मीरमधल्या वेगवेगळ्या सीमेलगतच्या गावांमध्ये तुम्ही राहिलात 23-24 दिवस. तर तो अनुभव कसा होता? ती लोक कशी आहेत? त्यांचं काय वाटतं आपल्याबद्दल, आपल्या देशाबद्दल? आपण असा जेव्हा प्रश्न विचारतो की त्यांना काय वाटतं, तर मला खरंच त्याचं उत्तर देता येणार नाही. पण मला जो अनुभव आला तो मी सांगू शकते की आपण जर का एक प्रवासी म्हणून गेलो काश्मीरला तर आपल्याला वेगळे अनुभव येऊ शकतात. कारण ते आपल्याकडे प्रवासी म्हणून बघतात. आपण त्याच्यावरती जे त्यांच्याशी बोलू, संवाद साधू, त्याच्यातनं त्यांना जी कल्पना येते आपल्या स्वभावाची, आपल्या विचारांची, त्याप्रमाणे आपले अनुभव आणखी बदलू शकतात. कारण त्यांना कल्पना आलेली असते की हा कुठच्या विचारांचा माणूस आहे. पण मी जेव्हा गेले होते तेव्हा मला असं वाटतं मी सगळी पाटी कोरी करून गेले होते. मी तर तिकडचं सत्य शोधायला गेले होते. ते सत्य माझ्या डोक्यातलं सगळं काढून टाकल्याशिवाय कसं डोक्यामध्ये शिरू शकणार. तर मी संपूर्ण माझे जे आधीचे प्रिजुडायझेस आहेत, जे काही माझ्या संकल्पना आहेत, कल्पना आहेत तिकडच्या लोकांबद्दल, प्रदेशाबद्दल, त्या सगळ्या बाजूला ठेवून गेले होते. दुसरं म्हणजे मी एकटी स्त्री होते आणि त्यांना कळत होतं की ही नुसताच प्रवास करायला आलेली नाही आहे, काहीतरी कारण असेल. कदाचित त्यांना ते कारण पटत नसेल, कदाचित त्यांना ते कारण जाणून घेता येत नसेल मला बरोबर प्रश्न विचारून. पण त्यांना नेहमी वाटत राहिलं की ही एकटी फिरते आहे म्हणजे ही काही टुरिस्ट नाही आहे, हिचा काहीतरी दुसरा उद्देश आहे. आणि त्याच्यामुळे मला जे अनुभव आले ते खूप उत्कटसुद्धा होते, सहसा इतरांना येतात त्याच्यापेक्षा. पण मला असं वाटतं की त्या अनुभवांनी मला खूप शहाणं केलं. मला जे नुसतं एक प्रवासी म्हणून काश्मीर जसं दिसलं असतं, त्याचा निसर्ग दिसला असता, त्याच्यापेक्षा वेगळं मला ऐकता आलं आणि समजून घेता आलं. तुम्ही हा प्रश्न विचारलात की तिकडच्या लोकांना काय वाटतं. तर जेव्हा माझ्याकडनं त्यांना कुठचाच पूर्वग्रह न बाळगता एक स्त्री आलेली आहे हे जेव्हा कळत होतं, तेव्हा त्यांनी माझ्याशी अत्यंत प्रेमपूर्वक त्यांनी त्यांचे घरं उघडी करून मला जागा दिली. पण हे जाताना फक्त 5,000 रुपये तुम्ही घेऊन गेलात, पुस्तकात मी वाचलं. तर त्यामागे काय विचार होता? खूप पैसे घेऊन आपण जसं लक्झरियस एकदम आरामदायक प्रवासाला निघतो तसा हा प्रवास नव्हता. पण त्याहीपेक्षा ते पैसे घेऊन ते मोजून आपण काहीतरी खरेदी करावं असं साधनच तिकडे काही नव्हतं. ना रेस्टॉरंट्स होती, ना हॉटेल्स होती, ना एखादं दुकान जिकडे मला जे हवं ते सापडणार असं होतं. अशा ठिकाणी मला जायचं होतं. तर उलट मला असं वाटलं की माझ्याकडे जेवढे जास्त पैसे आहेत तर ते पैसेच माझ्या संकटाचं कारण कदाचित होऊ शकतं, कारण माझ्याकडे पैसे आहेत. खरं तर मी ठरवलं होतं एकही पैसा बरोबर न्यायचा नाही. पण एकदम जवळ जशी ट्रिप येत चालली तसं मला भीती वाटायला लागली की तिकडे पोहोचल्यानंतर खायलाच मिळालं नाही तर काय करू काय मी. मग मी ठरवलं आपण श्रीनगरपुरते थोडे पैसे बरोबर ठेवूया. 5,000 रुपये म्हणून मी बरोबर घेऊन निघाले. आणि थोडेसे पैसे राधाकडे देऊन ठेवले होते की अगदीच घरात कोणालाच माहिती नव्हतं की मी पैसे घेऊन चालले नाहीये.
की म्हणजे अगदी इतके कमी पैसे घेऊन इतके चालले. कमी पैसे घेऊन चालले आहे. 5,000 आणि ना माझ्याकडे कार्ड होतं ना काही. तर मग राधाकडे पैसे खूप देऊन ठेवले होते की अगदी संकट आलंच काही आणि तुला कळलं तर लगेच बाबाला हे पैसे दे आणि काय ते ट्रान्सफर करायला सांग. ट्रान्सफर करा. छान. पण नाही, ती वेळ आलीच नाही ना. मी जवळजवळ 24 दिवस तिकडे होते आणि 24 दिवसानंतर जेव्हा श्रीनगरला परत आले तेव्हा माझ्याकडे 2300 रुपये शिल्लक राहिले क्या बात होते. आहे. हो हा. म्हणजे काश्मीरच्या लोकांनी एका एकट्या स्त्रीला हो आपल्या घरी ठेवून घेतलं, तिचे लाड केले, तिला खाऊ घातलं, तिला अगदी घरच्यासारखी वागणूक दिली, नाही का? घरच्यासारखी म्हणजे मी तर म्हणेन की मला असं वाटायचं की मी माझ्या माहेरी आलेली आहे. क्या बात. जे जे मला आवडतं ते सगळं खायला घालून मग संध्याकाळी आल्यानंतर माझी विचारपूस करून आणि माझ्यासाठी खूप छान घरात व्यवस्था, सगळ्यात घरातली जी सगळ्यात सुंदर खोली होती ती माझ्यासाठी रिकामी केली गेली. प्रत्येक घरामध्ये एक सतपोरामध्ये मी गेले होते जेव्हा, तेव्हा तिकडे फार गरीब घर होतं, ते गरीब कुटुंब होतं ज्यांच्याकडे धड खायला पण पैसे नव्हते, टॉयलेटची सोय नव्हती. त्यांनी उसने पैसे घेतले दुसऱ्याकडनं आणि माझ्यासाठी पक्वान्न बनवली घरी. तर खूपच क्या बात. म्हणजे खरी माणुसकी आपल्याला तिथे बघायला मिळाली. म्हणजे कसं आहे की आपण ना वेगवेगळी मतं आपली बनलेली असतात ना, एखाद्या कम्युनिटीबद्दल, एखाद्या धर्माबद्दल, एखाद्या जागेबद्दल. हो पण प्रत्यक्ष जाऊन आपण जेव्हा बघतो तो अनुभव वेगळा असतो. की आपण जसे आहोत तसे आपल्याला अनुभव येत असतात. मग ते काश्मीर असो किंवा कन्याकुमारी असो, सगळी माणसं सारखीच आहेत, थोडी चांगली आहेत, थोडी वाईट आहेत. आणि त्यामुळे समोरच्या माणसाचा आपल्याला अनुभव काय येईल हे आपल्यावर अवलंबून आहे असं मला वाटतं. खरंय, अगदी खरंय. म्हणजे ज्यांच्या मी घरी राहिले त्या घरातल्या पुरुषाने मला बहना असं संबोधलं. आणि आजही इतक्या वर्षानंतर परत आल्यानंतर जेव्हा मी ते दिवस आठवते मला असं वाटतं खरंच मी माझ्या माहेरी गेल्यासारखी तिकडे राहिले, एकदम लाडात राहिले. आणि आजही त्यांना फोन केल्यानंतर ते मला पुन्हा तेच म्हणतात की अरे अपने घर वापस कब आ रही हो. म्हणजे आता जर का पुन्हा गेले तिकडे तर तुम्हाला कळेलच की प्रत्येक घर हे माझ्या माहेरचं घर आहे आणि तसंच तिकडे लाड होतात. पण ज्या क्षणाला मी त्यांच्याकडे माणूस म्हणून बघू लागले तेव्हा हे सगळं बदलत गेलं असा मला अनुभव आला आहे. आधी जेव्हा मी त्यांच्याकडे मुसलमान किंवा यांच्या घरी राहणं सुरक्षित आहे का असे सगळे विचार जेव्हा डोक्यात चालू होते तेव्हा ते अनुभव वेगळे येत होते किंवा अख्खी ट्रिपच वेगळी झाली असती. नशिबाने लवकरच ते माझ्या डोक्यातनं सगळंच पुसून गेलं आणि काश्मीरियत घडलं. पण सर्वसामान्य लोकांचे जे एक अनुभव आहेत ना काश्मीरला घेऊन ते असे आहेत की जेव्हा पर्यटक म्हणून आम्ही काश्मीरमध्ये जातो तेव्हा तिथले ड्रायव्हर असतील, हॉटेलवाले असतील, ते एक फील देतात तुम्हाला की कहाँ से हो, हिंदुस्तान से हो, अच्छा म्हणजे तुम्ही परक्या देशातनं आलात इथे, असा एक फील देण्याचा प्रयत्न असतो. त्यामुळे मी बहुतेक बघतो की भारतातल्या लोकांना काश्मीर तर जायचं असतं, काश्मीर आवडतं, पण ना तिकडच्या लोकांबद्दल आपलेपणा नाही वाटत, ते परके वाटतात. असं वाटतं की ते पाकिस्तानच्या बाजूचे आहेत वगैरे वगैरे, असे समज गैरसमज खूप आहेत. त्याबद्दल तुम्हाला काय वाटलं? मी एक गोष्ट नक्की शिकले आयुष्यात की कुठचंच स्टेटमेंट किंवा कुठचाच विचार मी जनरलाइज करायचा सोडू शकले माझ्या आयुष्यातनं. मी सगळ्या प्रकारची माणसं बघितली, ज्यांना काश्मीर वेगळं हवं आहे अशी माणसं बघितली, ज्यांना कळतं आहे की काश्मीर भारतात आहे आणि त्याच्यामुळे ते सुखी आणि सुरक्षित आहेत. हे पण मी पाहिलं. मी आतंकवादी लोकांना सुद्धा भेटलेली आहे. त्याच्यामुळे मी सगळ्या प्रकारची लोक बघितल्यामुळे कुठचंच एक स्टेटमेंट जे एकाला अनुभव आला असेल त्याला मी सर्वमान्य आणि सार्वत्रिक मानून नाही चालत. प्रत्येकाचे अनुभव वेगळे आहेत. हां, प्रत्येक माणूस, जितक्या माणसांना तुम्ही भेटाल तितक्या छटा तुम्हाला विचारांच्या मिळतील, नक्कीच मिळतील. हां, काश्मीरियतची खासियत ही आहे की काश्मीरियतमध्ये राजकारणातला र पण नाही आहे आणि म्हणजे पुस्तकामध्ये आणि किंवा अख्ख्या प्रवासामध्ये, राईट. आणि त्या प्रवासामध्ये राजकारण नाहीये कारण मला राजकारणाचा गंध नाहीये.
तर मला काहीच माहिती नाही आहे राजकारण, म्हणून मी सत्य जाणायला तिकडे गेले होते. आणि सत्य जाणता जाणता सुद्धा राजकारणातली माहिती किंवा राजकारणातलं नॉलेज मला लागलंच नाही. त्याच्यामुळे राजकारणाशिवायच काश्मीर कसा अनुभवायचा तो मी म्हणजे तुम्ही अनुभवलेला एका आहे. निर्मळ मनाने गेलात आणि तुम्हाला एक वेगळा अनुभव आला. खूपच वेगळा, त्यामुळे जगा वेगळा. पॉलिटिक्स हा आपला विषय नाही. अगदी खरंय. गप्पा चालू असतानाच त्याने आमच्यासाठी कांदे पोहे केले. त्या खात खात पुढच्या गप्पा सुरू झाल्या. मग तिथे तुम्ही कुठल्या कुठल्या गावांमध्ये राहिलात सीमेलगतच्या? श्रीनगरवरनं पहिले उरीला गेले, कारण उरी हे सगळ्यात जवळचं, श्रीनगरच्या जवळची बॉर्डर आहे. तिथे जाणं सुद्धा सोपं आहे. अनेक टुरिस्ट तिकडे गेलेले आहेत. कमान सेतू म्हणून आहे, ज्याच्या पलीकडे पाकिस्तान आहे, इकडे हिंदुस्तान आहे. आणि आयात निर्यात होत राहते दोन्ही देशातली त्याच पुलावरनं, जिकडे आपल्याला जाता येतं. अच्छा. तर ते खूप सोपं होतं, म्हणून तिकडे गेले. गेल्यानंतर कळलं की एकटीने जाणं, परमिट मिळवणं हे सगळे खूप कठीण होतं माझ्यासाठी. पण तिकडे आधी राहिले. त्याच्यानंतर एक कुपवाडा म्हणून एक जे डिस्ट्रिक्ट आहे, तिकडनं टिटवाल नावाची एक बॉर्डर आहे, जिथे आजपर्यंत म्हणजे त्या दिवशीपर्यंत कोणीच गेलेलं नव्हतं. टिटवाल? हा, टिटवाल. तिथे जाणाऱ्यांना परमिट फक्त एका दिवसाचं मिळतं, पण ती गोष्ट तुम्ही पुस्तकातच लोकांनी वाचली तर दिवसाचं परमिट मिळालं. हो, मला 7 दिवसाचं परमिट दिलं SSPने. आणि तिकडे मी खूप धम्माल केली. ते टिटवाल गाव बघण्यासारखंच आहे. तो अनुभव फार सुंदर आलाय. खूपच. त्याला पुस्तकात त्या चॅप्टरला पण मी म्हटलं आहे दमादम टिटवाल. तिकडे मी खूप धुमाकूळ केला टिटवालमध्ये. आणि टिटवालमध्ये मधून एक नदी वाहते आणि पलीकडचं गाव पाकिस्तानातलं आहे. त्याच्यामुळे ती किशनगंगा नदी आहे ना? किशनगंगा नदी जी उरीमध्ये त्या पुलाच्या खालून वाहते ती झेलम नदी, टिटवालमध्ये किशनगंगा नदी. आणि किशनगंगेच्या पलीकडे बायका धुणं धुत असतात, पोरं शाळेत जात असतात, गुरं चरत असतात. तर तो अनुभव खूप छान वाटला मला. टिटवालमध्ये पण खूप दिवस राहिले, खूप मज्जा केली. मग टिटवाल नंतर मी अशा एका गावात गेले, सदपोरा, जिकडे 2 देशांना वेगळं करणारी बॉर्डर फक्त मला असं वाटतं फक्त एक तार आहे, कारण शेजारी 2 देशातले आहेत. आणि म्हणजे एकाच घरातले काही नातेवाईक पण तिकडे आहेत ना? अगदी. ते तर टिटवालला सुद्धा काही जण नुसतेच तिकडे आपल्या कुटुंबातलेच काही जण तिकडे राहतात, अशी कुटुंब आहे बॉर्डर पलीकडे. आणि त्यांना भेटायची संधी मिळते एकमेकांना. ते गिफ्ट घेऊन येतात, परमिट घ्यावं लागतं. सतपोरा नावाचं विलेज आहे, तिकडे आजपर्यंत कुठचा सिव्हिलियन गेलेला नव्हता. त्याच्यामुळे त्याचं परमिट द्यायचं तरी कसं हे त्यांना कळतच नव्हतं. पण तो पण खूप जुगाड केला. त्या कामगारांबरोबर त्यांच्या लोकोमोटिव्हमधनं जेव्हा मी गुरेजला बाहेर पडले तेव्हा तर खूपच धमाका झाला, कारण त्यांना असं वाटलं की अशी कुठची स्त्री कशी काय येऊ शकते. तर मला आर्मी पकडून घेऊन गेले तिकडे. असं करत करत गुरेजपर्यंत किंवा तुलैला सुद्धा अगदी भोज्जा करून मी परत आले. मग असं छान. मला एक आणखी काय प्रश्न विचारायचा होता की हा सगळा जो प्रवास तुम्ही केला, एक तर कमीत कमी पैसे घेऊन केला, दुसरं तुम्ही फार स्वेटर किंवा असे रेनकोट, छत्र्या, बूट असं न करता अनवाणी प्रवास केला. तर हा काय प्रकार आहे? म्हणजे त्याच्यामागचं काय कारण आहे अनवाणी करण्याचं? खरं तर आत्ता ह्या घरात सुद्धा माझ्याकडे एवढा पाऊस कोकणात चालू आहे, पण माझ्याकडे रेनकोट, छत्री नाही. मला तसंच आवडतं, पावसात भिजायला आवडतं आणि पायाला दगडं जरी टोचत असली तरी तसंच चालून अनुभव घ्यायला खूप आवडतो मला. कधी माती असेल, कधी पाणी असेल, कधी दगडं असतील, कधी ऊन असेल, कधी पाऊस असेल, कधी वादळ असेल. पण लोकांना असं वाटतं कधी कधी की अनवाणी जाण्यामागे काहीतरी रिलिजियस कारण असेल. नाही, तसं नाही. ती सुरुवात मला छोटेपणी झाली, कारण माझ्या चपलासारख्या हरवायच्या, अजून पण हरवतात, एवढं सिम्पल कारण आहे. तर तेव्हापासून सवय झाली की जाऊ दे, ती चप्पल जाऊन जर का हरवणारच असेल तर. कधी कधी मी चप्पल जाते आणि सुंदर निसर्ग दिसला की कुठेतरी ठेवून देते आणि अख्खा निसर्ग फिरून येते आणि मग पुन्हा चप्पल घालते आणि शहरात येते.
पण हे कारण असेल का त्याच्यामागे की निसर्गाला आहेत तसं अनुभवायचं? नाही, असं काही फिलॉसॉफी खरं तर नाही आहे. ओके. ती सवय आहे, कारण माझी चप्पल हरवायची लहानपणापासून आणि ओरडा बसायचा मला, म्हणून अजूनही माझी चप्पल हरवते. आणि आता सगळ्यांना माहिती आहे की हिची चप्पल हरवते म्हणून ही अशीच फिरते, गावाला अख्ख्या माहिती आहे. आणखी एक मी वाचलं की तुम्ही तुमच्या दोन्ही मुलींना म्हणजे होमस्कूलिंग केलं, त्यांना शाळेत नाही पाठवलं, तर त्याच्यामागे काय लॉजिक होतं आणि आता त्या काय करतात दोघी जणी? शाळेत गेल्या त्या शाळेमध्ये खूप पुढे होत्या, खूप हुशार म्हणून समजल्या जायच्या, खूप मेडल्स आणायच्या, ट्रॉफीज आणायच्या दोघी जणी. पण तरी त्यांना 7वी नंतर त्यांनी शाळा सोडली आणि शाळेचा कुठचाच अभ्यास, कुठचीच परीक्षा द्यायची नाही असं आम्ही ठरवलं. कारण की मी तेव्हा कॅन्सर पेशंट्स बरोबर काम करत होते आणि काही प्रसंग असे घडले, त्यांना जेव्हा मी मरताना बघितलं तेव्हा मला विचार मनात यायचे की अशी कुठची गोष्ट आहे की यांनी आत्ताच्या क्षणापर्यंत शिकून घ्यायला हवी होती आणि ती नक्कीच आमच्या मुली शिकत नव्हत्या. आणि मला असं वाटलं आपण सगळ्यांनी मिळून त्या गोष्टीचा शोध घ्यायला पाहिजे जी पुस्तकामध्ये, शाळेमध्ये किंवा परीक्षेसाठी आपण शिकूच शकत नाही. आणि मुलींना विचारलं, त्यांना काही त्याचा सिरियसनेस कळत नव्हता, त्या म्हणाल्या चालेल. आणि आम्ही सुरुवात केली. खूप कठीण होता प्रवास, पण आता मालविका, राधा दोघीजणी खूप चांगलं स्वतःच्या इंटरेस्टना शोधत पुढे गेल्या. मालविका आता PhD करते आणि राधा नुकतीच मास्टर्स इन सायकोलॉजी पूर्ण केली. म्हणजे दोघींनी घरी राहून शाळा करून सुद्धा म्हणजे शिक्षण त्यांचं एवढं जास्त प्रकारचं झालेलं आहे की मी जीवनाचं शिक्षण झालं असू शकतं. म्हणजे खऱ्या अर्थाने आपल्याला जे शाळेत शिकवलं जात नाही ते तुम्हाला जीवन शिकवतं असं म्हणतात. हो, आणि ते होमस्कूलिंग मध्ये तुम्ही साध्य करून दाखवलं. हो, मुलींनीच केलं, मी तरी काय केलं. माझे व्हिडिओ बघून अनेक बायकांचे मेसेज येतात, म्हणजे ज्या 40च्या पुढे गेल्यात, आता जरा सगळं शांत झालंय, मुलं मोठी झाली आहेत आणि त्यांना सोलो प्रवास करायचा असतो, एकटीने फिरायचं असतं, पण भीती असते मनात की कुठे जाणार आणि आयुष्यात कधीच गेलेले नसते नवऱ्याला सोडून, मुलांना सोडून. तुम्ही काय सांगाल? आपण जेव्हा एकटेच जातो ना, तेव्हा त्या वेळात आपण स्वतःचा शोध घेतला नाही असं होऊच शकत नाही. आणि बायकांना तर मला असं वाटतं ह्याची खूपच गरज आहे. आपण नवरा, मुलं, संसार या चौकटी बाहेर विचार करणं सोडून दिलेलं आहे. आजकाल आपण आपलं करिअर सुद्धा करतो, पण या सगळ्यामध्ये आपण खूप गुंतून गेलेलो असतो. आणि सगळा गुंता बाजूला ठेवून आपण जेव्हा प्रवास करू तेव्हा त्या प्रवासातनं आपल्याला स्वतःची जी ओळख होते की आपण भीतीवरती मात करू शकतो. आपल्याकडे किती संयम आणि शक्ती आहे आणि आपण आपले स्वतःचे प्रॉब्लेम सोडवण्यासाठी सक्षम आहोत. कुणाचीच या जगात गरज नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा मला तर असा फायदा झाला की एकटेपण आणि एकांत याच्यामध्ये फरक आहे ना. एकटेपणामध्ये आपण दुःखी असतो, पण जेव्हा आपण एकांतात सुद्धा स्वतःच्याच कंपनीमध्ये जेव्हा आपण एन्जॉय करतो आणि खुश राहू शकतो, त्याच्यासारखं बायकांसाठी दुसरं वरदान नाही. खरं तर पुरुषांसाठी सुद्धा तेच आहे, पण बायका सहसा तुम्हाला कॉन्टॅक्ट करतात तशा हा विचार हळूहळू करू लागल्या आहेत. मला असं वाटतं कितीही भीती वाटत असेल तरी एक पाऊल टाकत सुरुवात करा. एक अनुभव आल्यानंतर तुम्हाला कळेल की ती भीती बाहेर त्याची कारणं नव्हती, त्या भीतीची सगळी कारणं आत होती आणि ती सगळी आता गायब झालेली आहेत. खरंय. नाही, आणि मला काय जाणवलं माहितीये, मी आता एकटा प्रवास करतो ना, की मी कोण आहे नेमका, की माझ्यामध्ये मी एक माझी प्रतिमा आयुष्यभर बनलेली असते 50-55 वर्षात. समाजात आरशात बघून, मित्रांच्या नजरेतनं, बायकोच्या नजरेतनं, मुलांच्या नजरेतनं, पण ना मी प्रत्यक्ष कोणीतरी वेगळाच असतो. आणि हे कधी जाणवतं माहितीये, जेव्हा आपण एकटे असतो. तर एकटा प्रवास, ती एकटी आलेली आव्हानं, संकट, आनंद, ते सगळं जेव्हा एकटा, तेव्हा मी नेमका कोण आहे आणि मी या सगळ्याला कसा सामोरा जातोय ह्याची मला पहिल्यांदा जाणीव व्हायला लागते. आणि तो जो काही आनंद किंवा अनुभव आहे ना, तो विरळाच आहे. त्यामुळे घ्यायलाच पाहिजे. आणि मला काय अनुभव आलाय ना की मी जेव्हा एवढ्या वर्षाची, म्हणजे आता माझं वय 55 आहे,
तर मी जेव्हा फिरते तर माझे मित्र मैत्रिणी 16, 17, 18 वर्षाचे सुद्धा असतात. हो. वयाची मर्यादा नाहीये. तुम्ही कुठच्या जेंडरचे आहात, स्त्री की पुरुष आहात त्याची मर्यादा नाहीये. तुम्ही काय शिकलात, तुमच्याकडे पैसे आहेत की नाहीये, स्टेटस सगळं बाजूला ठेवून खरंय. तुम्हाला मित्र जोडता येतात. मला ना तुमचे हे सगळे काश्मीरचे अनुभव ऐकून मला तुमच्याबरोबर काश्मीरला यावंसं वाटतंय. तर हे शक्य आहे का? म्हणजे आपण, तुम्हाला शक्य आहे का? मला शक्य आहे, माझ्यासारखं फिरणं. पण तुम्ही जे जे जसं केलं म्हणजे श्रीनगर, उरी किंवा ते कुपवाडा, टिटवाल, त्या प्रकारे आपल्याला करता येईल आणि जाऊन राहता येईल, तो अनुभव घेता येईल. तुम्ही मला पहिल्या ट्रिपला विचारलं असतं, तुम्ही म्हटलं असतं नको, माझ्याबरोबर कोणीच नको. अगदी गर्दीत सुद्धा स्वतःचं एकांत जपायचं आता सवय झालेली आहे. तर तुम्ही जरूर या, आपण नक्की जाऊया. पण मी तुमच्या बरोबर असताना सुद्धा तुम्हाला सगळे चष्मे उतरवून जसं आहे तसं बघितलं तर तो तसंच अनुभव बघावं लागेल, खरंच तरच ते समजून घेता येईल आणि आहे तसं दिसेल. वेगळाच अनुभव येईल, आयुष्यभर लक्षात राहील. जरूर जाऊया. कधी जायचं बोला. ते ठरवूया आता. सुप्रियाजींशी गप्पा मारून खूप छान अनुभव आला, खूप काही शिकता आलं. पण आता काश्मीरची स्वप्न मी बघू लागलो आहे. मलाही हा सगळा काश्मीरमधला प्रदेश, तिथली माणसं, तिथली परिस्थिती ही स्वतः जाऊन बघावी असं खूप वाटायला लागलं. 24 जुलैला मी सुप्रियाजींबरोबर काश्मीरला जातो आहे. त्यांच्या नजरेतनं काश्मीर बघण्याचा प्रयत्न करणार आहे आणि ते सगळे एपिसोड्स तुमच्यासमोर आणणार आहे. तर काश्मीर सिरीज बघायला विसरू नका. हा भाग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हाईप करायला विसरू नका. धन्यवाद. इथेच थांबतो.